किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून चाट दाखवणार आहे। पण त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। इथे आपण शिल्लक राहिलेली चपाती घेतलेली आहे आणि हिला जवळजवळ 5-1 मिनिटं मी हवेशीर ठेवली होती। इथे आपण चाट चपातीसाठी बटाटा घेतला आहे, कांदा घेतला आहे, बारीक शेव घेतली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, गोड दही घेतले मी, जवळजवळ 1 तास आधीच साखर घातली होती यात, चाट मसाला घेतला आहे, काळं मीठ घेतले, तिखट आणि साधं मीठ घेतलेले आहे। चपातीचे आपल्याला असे 4 तुकडे करून घ्यायचे आहेत, खूप छोटे तुकडे करायचे नाही आहेत। बघू शकता तुम्ही मी 4च तुकडे केले आहेत, कारण की जेव्हा आपण हातात खायला घेतो तेव्हा उचलायला ह्या सोप्या पडतात। आपले हे 4 तुकडे झालेले आहेत। इथे मी आधीच तेल तापायला ठेवलं होतं आणि आपल्याला आता मीडियम गॅस करून घ्यायचा आहे। मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत। आणि हे बघा मी आता 1 तुकडा तेलामध्ये टाकलेला आहे। थोडं हवेशीर वाळवून घेतल्यामुळे चपाती पटकन तळल्या जाते आणि मऊ पण पडत नाही। अशा पद्धतीने आपल्याला चपातीचे तुकडे तळून घ्यायचे। ते सर्व चपातीचे तुकडे आपण तळून घेतले, बघू शकता। आपण हे पूर्ण असे लावून द्यायचे आहेत। इथे आपण यावर उकडलेला बटाटा अशा पद्धतीने किसून घेणार आहोत। बघू शकता तुम्ही किती छान किसला गेला। तुम्ही कुस्करून सुद्धा घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाटा किसून घेऊ शकता। मस्त असा बटाटा किसून झाला। आता त्यावर आपण अगदी बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊ। बघू शकता तुम्ही किती छान बारीक चिरलेला आहे। यावर आपल्याला आता मस्त असं गोड दही टाकून घ्यायचे। यावर आता आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचे, मीठ टाकून घ्यायचे। मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचे। इथे काळं मीठ घालायचे थोडं। चाट मसाला टाकून घ्यायचा आपल्याला। बघू शकता किती छान प्लेट दिसते आपली। कोथिंबीर घालायची आणि त्याचबरोबर आपल्याला आता बारीक शेव टाकून घ्यायची। बघू शकता किती सुंदर डिश झालेली आहे। शिल्लक राहिलेल्या चपातीपासून आपण चाट डिश तयार केलेली आहे। ही डिश आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू।